कारवार न्यूज तुमगेले स्वागत करता। कुमटा तालुक्यात ब्रेस्तारा काँग्रेस पक्षाच्या जनजागृती कार्यक्रम झाले। हजारांचे लोक ह्या कार्यक्रमात भाग घेयले। उत्तर कन्नड जिल्ह्यात परत एकपटी अधिकाराक येऊक काँग्रेस प्रयत्न करत असा। काँग्रेस सभा आयोजित करून राज्याचे काँग्रेस प्रमुख येऊन आपलो अभिप्राय व्यक्त केले। बीजेपी मरणाचे राजकारण खेळटा, हेचे बद्दल लोकांक जागृत जावूं जाय। परत परत बीजेपी प्रमुखाल्या राजकारणाच्या जाळात शिरकोवंक जायना। मुख्य म्हणल्यार आता मच्छमार समाजाक बी बीजेपीचे राजकारण कळून येयला, अशें कारवारचे माजी MLA सतीश सैल यांनी सांगले। तशेंच हळयाळ MLA आरवी देशपांडे, KPCC अध्यक्ष DK शिवकुमार, काँग्रेस प्रमुख UT खादर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष भीमण्णा नायक असे सगळे काँग्रेस प्रमुख ह्या सभेत हजर आशिल्ले आणि हजारांचे संख्येत सार्वजनिक ह्या कार्यक्रमात भाग घेयले। ಜನರೇ ನರಳುತ್ತಾ ಇದೆ। ನೋವಿನಿಂದ ತಾವೆಲ್ಲ ತಮ್ಮ ಬದುಕಿನಲ್ಲಿ ಬದಲಾವಣೆಯನ್ನು ಮಾಡಕ್ಕಾಗಲಿಲ್ಲ। ಈ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಬಿಜೆಪಿ ಸರ್ಕಾರ ಬಂದಿದೆ, ರೈಟೋ ರಾಂಗೋ ಆಪರೇಷನ್ ಲೋಟಸ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಬಂದ್ಬಿಟ್ರು, ಅಧಿಕಾರದಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ। ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳು ಕೇಂದ್ರದಲ್ಲೂ ಕೂಡ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಮೆಜಾರಿಟಿ ಇದ್ದಾರೆ। ನಮ್ಗೆ ಆಗಾಗ ಡಬಲ್ ಇಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು। ವಿನಯ್ ಕುಮಾರ್ ಸೊರ್ಕೆ ಅವರು ಮಾತಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ರು, खेळात हार जीत उरतात जाल्यार क्रीडा मनोभावान स्पर्धेत भाग घेवंक जाय म्हूण MLC गणपती उळवेकर यांनी सांगले। कारवार शहराच्या सेंट मायकल हायस्कुलात ब्रेस्ताराच्यान सुरू जाल्ले प्रायमरी आणि हायस्कुलाचे राज्य स्तराच्या चेस स्पर्धा उद्घाटन करून उळवेकर यांनी उलयले। जिल्हा पंचायत CEO प्रियांका यांनी आउटडोर गेम्स आमकां फिजिकली फिट दवरता, तशेंच इंडोर गेम्स मेंटली स्ट्रॉंग करता। चेस, कॅरम ह्या खेळात एकाग्रता प्रमुख जावन आसा अशें तेमी सांगले। कारवार नगरसभा अध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे आणि इतर प्रमुख ह्या कार्यक्रमात हजर आशिल्ले। ನನಗೆ ತುಂಬಾ ಸಂತೋಷವಾಗ್ತಿದೆ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇವತ್ತು ಈ ಬದಲಾವಣೆಯ ಉದ್ದೇಶ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಕ್ಕಳು ಶಿಕ್ಷಣದಲ್ಲೂ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸದಲ್ಲೂ ಮತ್ತು ಕ್ರೀಡೆಯಲ್ಲೂ ಹೆಚ್ಚಿನ we can learn overnight or we can
आपले उत्तम जीवन करचे खातीर ब्युटिशियन ट्रेनिंग करून स्वाभिमानान जगूंक जाय म्हण जनशिक्षण संस्थानाचे अध्यक्ष किशोर राणे हेमी सांगले. जनशिक्षण संस्थान कारवार आणि ग्लेम ऑफ ब्युटी पार्लर कारवार हेमगेल सहकार्यात कारवारात जाल्ल्या ब्युटी केअर असिस्टंट ट्रेनिंगाक उद्घाटन करून किशोर राणे हेमी उलयले. तसेच जनशिक्षण संस्थेचे निर्देशक शशिकांत नायक हेमी शिबिरार्थीक प्रोत्साहन दिले. एक 4 लोक याच्याने हेल्प जाता, एक 50% लोकां तरी शिकयत, 50% लोकां तरी हेल्प जाता हेच्यान म्हणजे आमचे एक तितले क्रेडिट आणि हे स्कीम नेक्स्ट कंटिन्यू जाता आणि नेक्स्ट तुमचे सारखे आणि इंटरेस्टेड अशी लोकांक आमी बीन ट्रेनिंग दिवं शकतात आणि नेक्स्ट नाल्यार ब्युटिशियन कोर्स बरोबर ना ते नेक्स्ट टाइम आमी अप्रूव करना तेमी एक्शन नेक्स्ट टाइम अप्रूव करता जाल्यार तुमी आमी हे सक्सेस करून दाखयता तेमकां हे कितें एक आमी कितें 10-15 बॅच केला ते बॅच. नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंहा मार्केट कॅनरा बँका सकल रायकर मॅनर कैकिणी रोड कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप मेन रोड सदाशिवगड कारवार. कारवार शहराच्या कोडीबाग श्री साई मंदिरात साई जन्मोत्सव सादर झालो. श्री साई जन्मदिवसाच्या निमित्तान बुधवार दिवस भगवान श्री साईबाबा सेवा समिती कोडीबाग हेमी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले. जास्त संख्येत येयल्या भक्त लोकांन आपली सेवा अर्पण केले. तसेच दनपारा आयोजित केलेल्या अन्न संतर्पण कार्यक्रमात भाग घेऊन तीर्थप्रसाद स्वीकार केले. आयच्यातलात न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. दवर करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.